ड्रायव्हरला मार्केट पर्यंत नेलं आणि परत पाठवलं. तो बाहेर उभा आहे. केली कुठे? तिने जीवाचं बरं वाईट तर नाही. नाही राधिका, अरुंधती आत्महत्या करणाऱ्यातली नाहीये आणि पळून जाणाऱ्यातली तर नाहीच नाही. येईल नक्की. पण आता आम्हाला टेन्शन या गोष्टीच आहे की ती नक्की काय करून येईल. काय चाललंय? काय चाललंय? पोरकटपणा? हा पोरकटपणा नाहीये, हे सत्य आहे. काठी बनवून आणलं होतं ना मला दिग्विजयांची, तीच काठी मी मोडून टाकली. नाही पद्मिनी जी, हे सगळं तुम्हाला नाटक वाटतंय का? एक मिनिट हे बघा, मी मेडिकली माझे पाय निकामी केले. मी आता अपंग झाले. आधी मनाने, आता शरीराने. वहिनी अरुंधती, तू हे काय केलंस? स्वतःच्या शरीराशी खेळलीस तू? तुला माहितीये का तू काय केलंस ते? इथे आयुष्याचा खेळ झाल्यावर हे असं काही काहीच वाटत नाही. बाजूला, मला बोलायचं तुझ्याशी. हा जो काही तमाशा चालवलायस ना तू सगळ्यांसमोर, तो तमाशा मी चालवलाय? तमाशा तुम्ही चालवलायत माझ्या आयुष्याचा पद्मिनी राजे, आणि आता तो रंगतोय. यापुढे माझं जे काही होईल त्याला जबाबदार तुम्ही असणार आहात, फक्त तुम्ही. अमर, नितीन, अरे तुला आवृत्त आहे कुठे आहे माहिती आहे का? मला भेटायचंय, चल मला घेऊन चल ना. दाजी चला, मी तुम्हाला अरुकडे घेऊन जातो. काय झालं अमर, सगळे असे शांत काय आहेत? सांगा पद्मिनी जी, तुमचा मुलगा काहीतरी विचारतोय. काय झालं? अरुताई, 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 हे समजा काय झालं ग? काय साहेब, तुम्ही आम्हाला सबूत दिला होता, पोरीची काळजी घेईन, तिला सुखात ठेवीन. पोर या चाकाच्या खुर्चीवर का बसल्या? बोला ना. दाजी तुम्ही काळजी करू नका, मला काहीही झालेलं नाहीये. मी फक्त पांगळी झाली आहे, पाय गेलेत माझे फक्त.